नमस्कार, मी दीप्ती इंडोर आउटडोअरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। हा माझ्या चॅनलचा सगळ्यात पहिला आणि इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे। ह्या चॅनल थ्रू नक्की कोणती इन्फॉर्मेशन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याचा तुम्हाला नक्की काय फायदा होणार आहे हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलशी कनेक्ट होण्यासाठी सबस्क्राइब करा। सर्वप्रथम इंडोर सेक्शनबद्दल सांगते। मी स्वतः बाय प्रोफेशन इंटिरियर डिझायनर असल्यामुळे माझ्या चॅनलचा इंडोर सेक्शन हा पूर्णपणे इंटिरियर डिझाइन या विषयावर असणार आहे। इंटिरियर डिझाइन रिलेटेड टिप्स, ट्रिक्स आणि इन्फॉर्मेशन अतिशय सोप्या शब्दात लोकांपर्यंत पोहोचावी या हेतूने हे सर्व व्हिडिओज बनवले जाणार आहेत। तुमचं स्वतःचं घर आणि तुमची वर्कस्पेस डिझाइन, डेकोरेट किंवा रिनोव्हेट करण्यासाठी या माहितीचा तुम्हाला निश्चितपणे उपयोग होणार आहे। नाउ लेट्स नो अबाउट द आउटडोर सेक्शन। आउटडोर सेक्शनचा पहिला पार्ट आहे टुरिझम म्हणजेच पर्यटन। वेगवेगळे टुरिस्ट डेस्टिनेशन्स, तिथले साईटसीइंग पॉइंट्स, फेमस फूड, शॉपिंग, टुरिस्ट सीझन, राहण्याची आणि फिरण्याची सोय, त्याचा खर्च, कल्चरल इव्हेंट्स हे सगळं काही टुरिझमच्या व्हिडिओजमधून तुमच्याबरोबर शेअर केलं जाईल। आउटडोर सेक्शनचा दुसरा पार्ट आहे रिजनल आणि डेस्टिनेशन फूड रेसिपीज। ह्यात भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांमधलं किंवा टुरिस्ट पॉईंटवर मिळणाऱ्या फेमस फूडच्या रेसिपीज दाखवल्या जाणार आहेत। मुख्य म्हणजे ह्या रेसिपीज तुम्हाला घरच्या घरी बनवता येतील अशा प्रकारे दाखवल्या जातील। टुरिझम व्हिडिओजबद्दल सांगायचं तर तुमची आवड, तुमचं बजेट आणि तुमच्याकडे असणारा वेळ ह्या तीन गोष्टींची सांगड घालून प्रवासाचं योग्य ठिकाण निवडण्यासाठी ह्या व्हिडिओजचा तुम्हाला निश्चितपणे उपयोग होईल। लास्ट बट नॉट द लीस्ट, ज्या टुरिस्ट पॉईंट्सना आत्ता लगेच भेट देणं तुम्हाला शक्य नाही त्यांची घरबसल्या झलक आणि छोटीशी सफर या व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे। अर्थात जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही या ठिकाणांना प्रत्यक्ष भेट द्यालच। इन शॉर्ट, इंडोर आउटडोर हा चॅनल इंटिरियर डिझाइन, टुरिझम आणि रिजनल रेसिपीज या विषयावरचा असणार आहे। त्यामुळे ह्यापैकी कोणत्याही विषयात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। खाली रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या शेजारी बेल आयकन म्हणजे घंटेचं चित्र दिसेल त्याच्यावरही क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळत राहतील। वन मोर थिंग यू मस्ट बी नोईंग की चॅनलला सबस्क्राईब करणं टोटली फ्री असतं। यासाठी तुम्हाला कोणतीही कॉस्ट स्पेंड करावी लागत नाही। त्यामुळे तुमच्या माहितीत जर कोणाला ह्या टॉपिक्समध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा। आपण लवकरच पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओसोबत। टिल देन कीप एक्सप्लोरिंग इंडोर अँड आउटडोर।